बजेट मध्ये शेतकऱ्यांसाठी घोषणांचा पाऊस, वर्षाला 12,000 रुपये मिळणार, नुकसानीचे ई पंचनामे करण्याची घोषणा। महिलांना एसटी प्रवासात सरसकट 50% सूट, लेक लाडकी योजनेअंतर्गत वयाच्या 18 वर्षी मुलींना 75,000 रुपये मिळणार। हा अर्थसंकल्प म्हणजे चुनावी जुमला, अजित पवारांचा हल्ला बोल, तर उद्धव ठाकरेंकडून अर्थसंकल्पाला गाजराच्या हलव्याची उपमा। वीज दरात 30-35% वाढ होणार, सरकार येत्या काही दिवसात देणार विजेचा शॉक, अजित पवारांचा दावा। आमच्या वाट्याला गेला आणि मुख्यमंत्री पद गेलं, नाव न घेता राज ठाकरेंचा उद्धव ठाकरेंवर हल्ला बोल, तर महापालिकांमध्ये मनसेची सत्ता येणार असल्याचा व्यक्त केला विश्वास। छत्रपती संभाजीनगर नामांतराविरोधात खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात कॅन्डल मार्च, शेकडो नागरिकांचा सहभाग। 50 खोके नागालँड ओके, नागालँडमधल्या राष्ट्रवादीच्या खेळीवर गुलाबराव पाटलांची फटकेबाजी, तर सरकार तुमचंय, चौकशी करा, अजित पवारांचं आव्हान। माहिती आणि जनसंपर्क विभागात सुमारे 500 कोटींहून अधिकचा जाहिरात घोटाळा, विरोधी पक्षनेते अजित पवारांचा आरोप। अवकाळी पावसामुळे हजारो हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान, नुकसानीचे पंचनामे सुरू असताना नाशिकमध्ये गारपीट, तातडीनं मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी। आणि मुंबईकरांनो पाणी जपून वापरा, 11 मार्चपर्यंत 10% पाणी कपात, पालिकेकडून पाईपलाईन दुरुस्तीचं काम हाती। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।